मी रव्याचे मोदक बनवते आहे. त्याच्यासाठी हे साहित्य: हा रवा, मीठ, साखर, वेलची आणि त्याच्यासाठी सारण बनवायला ओलं खोबरं. आता ते आपण किती पण बनवायचं. त्याच्यासाठी आता मी हे पहिलं सारण बनवते. ओलं खोबरं सारण बनवते. त्याच्यामध्ये आता हे गॅस चालू केलेला आहे. त्याच्यात साखर टाकते. जसं आपण मोदक करतो ना गणपतीला तांदळाचे, तसंच त्याच्यामध्ये ही वेलची पावडर. आता हे सारण मी असं गरम करून मिक्स करून घेते. हे सारण कसं थोडं म्हणजे साखर वितलेपर्यंतच गरम करायचं, जास्त गरम नाही करायचं, कारण ते नंतर मग कडक होणार सुक्क. हे आता सारण तयार झालेलं आहे. आता मी आता गॅस बंद करते. आता पाणी उकळायला ठेवलेलं पाणी आता ते उकळलं आहे. आता मी त्याच्यासाठी हा रवा पाण्यामध्ये रवा टाकायचा आहे. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते. चवीला मीठ पाहिजे ना, त्यासाठी थोडं मीठ. थोडीशी 2 चमचा साखर. आपण पाव किलो रवा घेतला ना, त्या हिशोबानेच आपण पेले मोजून, 2 पेले रवा असेल तर 2 पेले पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडी चवीला साखर मीठ टाकायचा. आणि त्याचं असं मोदक जसं आपण मोदकाचं पीठ शिजवतो ना, तसंच हे गॅस पूर्ण बारीक करायचा आणि त्यातमध्ये हे टाकून असं थोडं हलवायचं, म्हणजे तो रवा पिठासारखा शिजून येतो. आपण गणपतीला मोदक बनवतो ना, त्या पद्धतीने तांदळाचं पीठ जसं आपण उकळून घेतो, तसं ते रवा पण असाच उकळून घ्यायचा. ह्याला बंगाली मोदक म्हणतात. हे आता तयार झाले. हे आता शिजून तयार झालेलं आहे. हे आता मी ताटामध्ये काढून ते मळून घेणार, पूर्ण गोळा करणार चपातीच्या पिठासारखा. हा रवा उकळून घेतलेला आहे. ते आता मी ताटात काढून ते आता मळते. जसं पीठ मळतात ना, तसं थोडं पाण्याचा हात घेऊन थोडंसं पाणी घेऊन ते मळायचं, म्हणजे नरम. हे असं मळून तयार गोळा केला आहे. पण हे बघा, हे असं हाताला चिपकतं ना, त्यासाठी हे थोडं असं तेल घ्यायचं आणि तेलाने चांगलं ते मळून घ्यायचं परत, म्हणजे हे बघा हाताला चिपकत नाही. आणि आपल्याला मोदक बनवताना पण चांगलं, म्हणजे हाताला चिपकलं नाही मग काय वाटत नाही. बघा छान मळते. आता हे छान मळलेलं पीठ आहे. हे बघा असं चांगलं, म्हणजे आपण तांदळाचे मोदक बनवतो ना गणपतीला, तसेच म्हणजे हे रव्याचे मोदक. याचं नाव आहे बंगाली मोदक. त्याचे गोळे करून घ्यायचे पहिले. तेल लावल्यामुळे हे हाताला चिपकत नाही. असे गोळे करून घ्यायचे. आणि आता ते गोळे केलेले आहेत. आणि आता मी त्याच्यामध्ये हे असं सारण भरते. अशी जराशी पोपी बांधायची थोडीशी असं. त्याच्यामध्ये हे तो हातानेच घ्यायचं, चमच्याने नाही घ्यायचं. थोडंसं घ्यायचं, जास्त नाही. हे बघा, हे असे गोळे बांधून घ्यायचे. थोडंसं हे करायचं आहे बघा. सारण पण किती असे थोडंसं, म्हणजे चवीपुरतं आतमध्ये. आता मोदक मी तयार केलेले आहे. ते आता मी तळून काढते.
हे उकडायचे नाही, तळायचे. खायला पण छान लागतात. आपल्याला हळद पाहिजे तर हळद बी टाकू शकता, कलर पाहिजे कलर बी वरती रव्यामध्ये. हे आता तळून झालेले आहेत, म्हणजे असे थोडासा कलर येईपर्यंत तळायचे, म्हणजे कारण का रवा तो शिजलेला आहे ना. हे बघा थोडासा कलर येऊ दे. आता गॅस कमी करून ठेवलेला आहे मी. आता तेल गरम करून गॅस कमी केला आहे आणि आता आपले मोदक तयार झालेले आहेत. मी आता गॅस थोडा फास्ट केला आहे, म्हणजे त्याला कलर लाईट ब्राऊन आला ना, मग आपण ते काढून घ्यायचे. हे आता तळून छान झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आता मस्तपैकी आलेला आहे. आणि हे कसे लगेच खायचे असे नाही की 2-3 दिवस ते राहू शकतात अशा डब्यामध्ये. आपलं लगेचच खाऊन संपवायचं असं नाही आहे, आरामात 2-3 दिवस राहू शकतात. आपले मोदक तयार. आता मी डिशमध्ये काढून घेते. हे आपले बंगाली मोदक तयार आहेत, एकदम मस्त रेडी.